तर पाहू शकता तुम्ही चिकन अंगारा. अरे बाप, याचा टेस्ट वेगळा ऊंचा लेवल, याचा टेस्ट वेगळा ऊंचा लेवल. धमाका धमाका आहे भाई, खरोखर धमाका आहे. नमस्कार मित्रांनो, खाने का खिलाडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आलो आहे आपण हॉटेल आस्वादमध्ये. इथं ट्राय करण्याकरता चिकन अंगारा आणि चिकन आस्वाद. चला तर बघूया. दादा, कोणती रेसिपी बनवता तुम्ही? चिकन आस्वाद. चिकन आस्वाद. अच्छा, याच्यामध्ये काय काय जाते? याच्यामध्ये चीज जाते, अच्छा मीडियम स्पायसी येते अच्छा, आणि सॉफ्ट लागते चांगली. सॉफ्ट असते चांगलं. ठीक आहे. ही कोणती डिश आहे दादा? चिकन अंगारा. चिकन अंगारा. तर पाहू शकता तुम्ही चिकन अंगारा. अरे बापरे, फायर आहे भाई. याच्यामध्ये चांगला फायर आला आहे आणि चिकनची ग्रेव्ही दिसू राहिली अशी खतखत शिजताना. पाहू शकता तुम्ही. हे आली आहे मित्रांनो आपली चिकन अंगारा. आता आपली येणार आहे चिकन आस्वाद, ते पण आपण पाहू. तर मित्रांनो, हे आली आपली चिकन आस्वाद. चिकन आस्वाद स्पेशल. हॉटेल ह्या आस्वादची हे डिश आहे, आपली स्पेशल डिश आहे. पाहू शकता तुम्ही. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी डिझाईन वगैरे करून दिलं आहे. याच्यावरती काय चीज टाकलं आहे का दादा? याच्यावर चीज आहे, क्रीम आहे आणि हे टोमॅटोचे थोडे फ्लावर वगैरे बनवून दिले त्यांनी. जबरदस्त अशा दोन्ही डिश आल्या. पाहू शकता तुम्ही चिकन आस्वाद आणि चिकन अंगारा. चिकन अंगाऱ्याचा अजून खतखता थांबला नाही. हे पहा, याच्यामध्ये पहा मस्त सांबार गिंबार टाकला आहे त्यानं. थोडी ग्रेव्ही आली आहे, क्रीम पण आली आहे इथे. आणि इथं जे आस्वाद स्पेशल दिलं आहे की त्यांनी, हे थोडी वेगळी वाटवली डिश आपल्याला. आतापर्यंत मी घेतली पण हे थोडी, ह्या हॉटेलची थोडी वेगळी आहे. पीसेस आणि हे जी ग्रेव्ही वगैरे टाकली आहे त्यांनी, एवढी बढिया वाटून राहिली. हे टोमॅटोचे आहे, हे टोमॅटोचं डिझाईन बनवलं आहे त्यांनी. हे पहा, कमळाच्या पाकळ्यासारख्या टोमॅटोचे डिझाईन बनवलं आहे आणि इथं फूल पण बनवलं आहे त्यांनी. तर हे पाहू शकता तुम्ही चिकन अंगारा. हे आले जबरदस्त असे पीसेस वगैरे. हेवी क्वांटिटी आहे, एकदम बढिया. तर मित्रांनो, आता याची हे पहा ग्रेव्ही पहा, एकदम घट्ट घट्ट ग्रेव्ही आहे. थोडी आता याची ग्रेव्ही मी टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी वाटते. तर जबरदस्त जबरदस्त वाटली ग्रेव्ही. थोडा जसं आपण मागच्या वेळेला बटर चिकन ट्राय केलं होतं, थोडी तशाटे बटवली, पण हे खूप मसाला आणि स्पायसी वाटत आहे. एकदम तिखट खाणाऱ्यासाठी सगळ्यात बेस्ट डिश आहे. आणि आता आपण याचा पीस चेक करून पाहू, पीस कसं वाटतं. तर पीस पहा, खूप चांगल्या प्रकारे आता पीस पहा कसा शिजला इथं. हे पहा, एकदम जबरदस्त. आता याला मसाल्यामध्ये डीप करून आपण हा पीस बढिया भाई, बढिया. एक नंबर, एक नंबर. जसा विचार केला ना, डिश एकदम तशी झाली आपली. तिखट आहे, एकदम स्पायसी. हे पाहू शकता तुम्ही, पीस एकदम गरम गरम आणि जबरदस्त झालेलं आहे. जशी स्पायसी सांगितली होती आम्ही, तशी डिश आली. वा वा वा. थोडं निंबू पिळून आपण हे ट्राय करून पाहू. चिकन अंगारा. चिकन अंगाऱ्याचा हा आला चिकनचा पीस. ज्युसी ज्युसी आहे, फ्लेवर आहे. मसाले, मिरची सगळ्याचं कॉम्बिनेशन एकदम बेस्ट वाटू राहिलं यातलं. खाल्ल्याबरोबर एकदम धमाका वाटू राहिली डिश मित्रांनो. तर मित्रांनो, चिकन अंगारा आपण टेस्ट केली आहे, एकदम बेस्ट वाटू राहिली आहे. स्पायसी वाटू राहिली आहे, मसालेदार वाटू राहिली आहे आणि ह्याचा फ्लेवर तर एकदम धमाकेदार आहे. आता ही तर टेस्ट केली आहे, आता हे टेस्ट करून पाहू आपण कशी वाटते. तर चिकन अंगारा थोडी साईडला ठेवू. चिकन आस्वाद.
चिकन आस्वाद तर भाई आस्वाद सारखीच वाटून राहिली आपल्याला. त्याच्यामध्ये छान प्रकारे असं बटर वगैरे टाकून दिलं आहे ना. हे पहा क्रीमी क्रीमी एकदम डिश वाटून राहिली. पहिल्यांदा आपण याची थोडी ग्रेव्ही चेक करून घेऊ. चांगली गाडी गाडी ग्रेव्ही आहे, घट्ट. वा भाई वा, जबरदस्त. चिकनच्या डिश आहे पण दोन्ही वेगळ्या वेगळ्या वाटून राहिल्या भाई. याचा टेस्ट वेगळा उच्च लेवल, याचा टेस्ट वेगळा उच्च लेवल. हा मसाल्यामध्ये आणि हा क्रीमीमध्ये. याचा पीस टेस्ट करून पाहता कसं वाटते तर. हे पाहू शकता तुम्ही. पहा पीस तर एकदम बढिया शिजवले आहे ना, मॅरिनेट केले म्हणजे एकदम. याच्यामध्ये पहा लसण वगैरे टाकून बढिया मॅरिनेट केले. म्हणजे याच्या अगोदरची डिश आपण चेक केली होती आणि ह्या ज्या चेक केल्या तर आतापर्यंत तर मग याचं मन तर एकदम खराब नाही झालं, शांत थंड करून टाकलं येणं मध्ये. अरे वा यार, कमाल आहे, खरंच कमाल आहे. वाटूनच नाही राहिलं. ही डिश वेगळी. एक मिनिट हे चेक करून पाहिजे. भाई यार, हे मसाल्यामध्ये वेगळी वाटू राहिली आणि हे डिश जेव्हा आपण चेक करून राहिलो आहे, हे थोडी क्रीमी, थोडी स्वीट आणि थोडं बटरी याचा फ्लेवर येऊन राहिला. याचा फ्लेवर वेगळा येऊन राहिला, याचा फ्लेवर वेगळा येऊन राहिला. सगळे आपापल्या लेवल एकदम बेस्ट आहे. आणि पीसच्या मॅरिनेशनची गोष्ट करसान तर हे जे चिकन आसपासचे जे पीस आहे ते लय जबरदस्त वाटले. मॅरिनेशन याचं बेस्ट आहे भाई. दोन्ही चिकन आपल्याला दिसून राहिलं नाही तर आपण चिकन, मला असं वाटतं की दोन्ही आपण चिकन ऑर्डर करूया, दोन्ही कशा लागेल, पण खरोखर दोन्ही एकदम वेगळ्या आहे, डिफरंट लेवलच्या आहे. आता हे टोमॅटो पाहायचं, खायचे ना फुल बनवलं, हे फुल ट्राय करून पाहू. बेस्ट आहे बेस्ट. तर इथं आले आपले तंदुरी रोटी गरम गरम, तुम्ही पाहू शकता. तंदुरी रोटीची कंडिशन पाकम जबरदस्त आहे, एकदम हेवी फुललेली, गरम गरम भेटते इथं. तर मित्रांनो, आपण आता चिकन आस्वाद हे तंदुरी रोटीसोबत चेक करून पाहू. तंदुरी रोटीसोबत याच्यामधला बटरचा फ्लेवर, थोडा चीजचा फ्लेवर. बढिया भैया, एकदम बढिया डिश आहे. पुन्हा जर जास्त तिखट नसेल खायचं, क्रीमी खायचं असेल तर ही डिश सगळ्यासाठी एकदम बेस्ट आहे. आता आपण चिकन अंगारा ही रोटीसोबत ट्राय करू. हे पहा. यार स्पायसी यार, मसाला यार, चिकन अंगारा यार अलग लेवल आहे. चिकन खाणाऱ्यासाठी मी रेकमेंड करेल चिकन अंगारा. तेवढाच बेस्ट आहे, तेवढाच फ्लेवर आहे, स्वाद येऊ राहिला तोंडात. आणि ज्याला तिखट नाही खायचं पण फ्लेवर रिच पाहिजे असं आणि तिखटही नाही खायचं, आस्वाद, चिकन आस्वाद एकदम बढिया. बाईट बनवूया चिकन आस्वादचा. हे घेतलं चिकन, त्याची ग्रेव्ही, त्याच्यावर घेतला कांदा. धमाका, क्रीमी चीज, त्याचा जो स्मोकी फ्लेवर, धमाका धमाका आहे, खरोखर धमाका आहे. तर मित्रांनो, आता आपण हे दोन्हीचा एक मिक्स मिक्स बाईट घेऊन पाहू. याचा एक मिक्स, याचा एक मिक्स.
हा आहे तिखट, हा तुला क्रीमी. वा वा, फ्युजन ना, धमाका धमाका तोंडात. धमाका डिश आहे, दोन्ही धमाका डिश आहे. बिलकुल टाईम नका करू, या ट्राय करा, खाऊन पहा. मी खाल्ली आहे, तुम्ही पण खाऊन पहा. सगळ्यात बेस्ट चिकन आस्वाद आणि चिकन अंगार.